एक लक्षात घ्या, देवगड जामसांडेची जनता ही माझे मतदार नाही आहेत, माझं कुटुंब आहे। गेली 10 वर्ष त्यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे मी आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि आज सगळ्यात त्यांच्याच आशीर्वादामुळे मी आज कॅबिनेट मंत्री म्हणून महाराष्ट्र सरकारचं प्रतिनिधित्व इथे करतो। मी सगळ्या जणांना विश्वास एवढाच दिलेला आहे की डीपी प्लॅन बनत असताना प्रत्येकाचं मत घेतलं जाईल, पुढच्या 25 वर्षाचं नियोजन त्याच्यामध्ये केलं जाईल। देवगड जामसांडेच्या जनतेच्या मनाच्या विरोधात कोणीही काही करणार नाही हा विश्वास मी त्यांना दिलेला आहे। कारण का आमदार म्हणून मी कधीही माझ्या जनतेवर अन्याय व्हायला दिला नाही। मी विरोधी पक्षाचा आमदार होतो तेव्हाही माझ्या ह्या जनतेसाठी संघर्ष करून जेवढे काही निधी मिळवायची असेल, जे काही प्रकल्प राबवायचे असेल, मी सगळे राबवलेले आहेत। आणि आत्ता तर ह्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आज राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतो, सिंधुदुर्गचा पालकमंत्री म्हणून काम करतोय। आत्ता तर माझं म्हणणं आहे की आपण सगळ्यांनी कुठल्याही पद्धतीच्या मनामध्ये किंतु परंतु न ठेवता आपण देवगड जामसांडे म्हणून एक विकासाचं नवीन मॉडेल तयार करू। सगळेजण म्हणजे इथं हा काय राजकीय विषय नाही, मी तर सगळ्या नागरिकांना आवाहन करीन, प्रत्येकाने सगळ्यांनी एकत्र यावं, सूचना द्यावे, हरकती जास्तीत जास्त घ्यावे। हरकती घेतल्यानंतर त्या हरकतीच्या सगळ्याचा विचार केला जाईल, सगळ्यावर त्याची यादी बनवली जाईल आणि मग सगळ्यांचं मत घेतल्यानंतर सगळ्यांना विश्वासात घेतल्यानंतरच या देवगड जामसांडेचा डीपी प्लॅन तयार होणार आहे। हेच तर आमच्या गोगटे साहेबांनी तेव्हाही सांगितलं, आज मी त्याच्यावर शिक्कामोर्तब करतोय।